जे चुकलेत तिकडे तुम्हाला एक बरोबरचं चिन्ह द्यायचं आहे आणि जे तुम्ही सोडून दिले तिकडे तुम्हाला 2 बरोबरचे चिन्ह द्यायचे. कारण हे तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही ठीक आहे मित्रांनो, तर आपण आता पहिल्यांदा मराठी या विषयाकडे येऊया. मराठी किती मार्काचा? 25. आपल्याला किती मिळायचे? 25 पैकी 25. तर ते कशा पद्धतीने, तर आपण इथे शिकणार नाही की त्याच्यामध्ये आपल्याला काय काय कुठले कुठले धडे बघायचे आहेत आणि मग त्याचा अभ्यास काय, तो नाही बघायचा आहे. आपल्याला एक आराखडा बघायचा आहे प्रत्येक विषयाचा की आपण अभ्यास कशा पद्धतीने पुढे नेला पाहिजे. ठीक आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की ह्याच्यामध्ये आपल्याला 2 साधारण पुस्तक अवेलेबल आहे. ठीक आहे. तर त्यातलं पहिलं आपण जर पुस्तक घेतलं तर बाळासाहेब शिंदेने आपण जर म्हटलं सुरुवात करायची तर आणि प्रत्येकाचा आराखडा हा एक समांतर किंवा सेम राहू शकतो. तो तुम्ही तुमच्या पद्धतीने बदलणं गरजेचं आहे की तुम्हाला ठरवायचं आहे की माझा अभ्यास कशा पद्धतीने मी करू शकतो. एक तुम्हाला एक आराखडा देणार आहे की अभ्यास कसा झाला पाहिजे, त्यामध्ये कसा बदल करायचा, काय बदल करायचा, हा सगळा तुमच्यावरती अवलंबून आहे. तर बाळासाहेब शिंदे सरांचं मराठीचं व्याकरण घेतलं. ठीक आहे. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचे, त्याची अनुक्रमणिका पाठ करायची आहे. ही अनुक्रमणिका एकदा पाठ झाली, पाठ म्हणजे पूर्णपणे पाठ, जितके चॅप्टर आहेत तितके, कारण सुरुवातच ही आहे. तुम्हाला धडे माहिती पाहिजेत प्रत्येक विषयाचे. तर अनुक्रमणिका आपण घेतली. त्यानंतर आहेत व्याख्या. तुम्हाला सर्व धड्यांच्या व्याख्या पाठ असणं गरजेचं आहे. धड्यांची जी नावं आहेत, उदाहरणार्थ पहिल्या धड्याचं नाव आहे वर्णमाला, तर तुम्हाला वर्ण या शब्दाची व्याख्या माहिती असणं गरजेचं आहे. तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या मूलध्वनींना वर्ण असे म्हणतात, ही व्याख्या माहिती असणं गरजेचं आहे. दुसरा धडा, दुसरा आहे संधी. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण यांच्या एकत्रीकरणातून जो नव्याने वर्ण तयार होतो त्याला संधी असे म्हणतात. ही व्याख्या आपल्याला पाठ असणं गरजेचं आहे. शब्दांच्या जाती, मग शब्दांच्या जाती 8 आहेत. त्यातला पहिला आहे नाम. कल्पनेने जाणलेल्या किंवा प्रत्यक्षात असलेल्या कोणत्याही व्यक्ती, वस्तू अथवा प्राण्याला दिलेले नाव, तसेच त्यांच्या गुणधर्माला दिलेले नाव म्हणजे नाम होय. दुसरा आहे सर्वनाम. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दांना सर्वनाम असे म्हणतात. अशा पद्धतीने प्रत्येक धड्याची तुम्हाला व्याख्या येणं गरजेचं आहे आणि ती डोक्यात असली पाहिजे. पूर्णपणे चांगल्या पद्धतीने पुस्तकी व्याख्याच येणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढे जायचं आहे त्यांचे प्रकार आणि उपप्रकार. उदाहरणार्थ पहिला धडा वर्णमाला. मग वर्णमालेचे एकूण 3 प्रकार पडतात: स्वर, स्वरादी, व्यंजन. मग पुन्हा उपप्रकारांमध्ये पण जायचं आहे. स्वराचे 4 प्रकार पडतात: ऱ्हस्व स्वर, दीर्घस्वर, संयुक्त स्वर, आदत्त स्वर. मग त्यानंतर स्वरादीचे 2 उपप्रकार पडतात: अनुस्वार, विसर्ग. त्यानंतर व्यंजनांचे 6 प्रकार पडतात: स्पर्श व्यंजने, अर्धस्वर, उष्मे, महाप्राण, स्वतंत्र आणि संयुक्त व्यंजने. त्यानंतर पुन्हा एकदा स्पर्श व्यंजनांचे 3 प्रकार पडतात: कठोर व्यंजन, मृदू व्यंजन, अनुनासिक व्यंजन. अशा पद्धतीने प्रकार उपप्रकारापर्यंत जायचं आहे. शब्दांच्या जाती घेतले तर त्यांचेही प्रकार आहेत. शब्दांच्या जाती त्याचे 2 प्रकार. कोणते 2? अव्यय, सव्यय. विकारी किंवा अवकारी असेही आपण त्यांना म्हणतो. अव्यय, सव्यय 4 प्रकार: नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. त्यानंतर अव्ययांचे 4 प्रकार: क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय. त्यानंतर पुन्हा नामाचे 3 प्रकार: सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. अशा पद्धतीने तुम्हाला प्रत्येक धड्याचे प्रकार आणि उपप्रकार असणं गरजेचं आहे. जशा व्याख्या तसे प्रकार आणि उपप्रकार. इथे मित्रांनो तुमचा 80% अभ्यास होतो. 80% का? कारण ज्यावेळेस तुम्ही प्रकार बघणार त्या प्रत्येक प्रकाराला पुन्हा व्याख्या त्याही डोक्यात आपल्याला ठेवायचे. म्हणजे तुम्हाला एक अभ्यासाची रचना कळते, अभ्यासाचं मार्गक्रमण कळतं तुम्हाला की मला अभ्यास कसा कसा कुठल्या टप्प्याने पुढे न्यायचा आहे. म्हणजे एकदा पुस्तक घेतलं की तुम्हाला कळेल की कशा पद्धतीने मी अभ्यासाचा सुरू करायचा आहे. तर व्याख्या आणि प्रकार
सर्व पहिल्यांदा अनुक्रमणिका, नंतर व्याख्या, नंतर प्रकार आणि त्यांचे उपप्रकार, आणि पुन्हा त्या प्रकारांच्या आणि उपप्रकारांच्या व्याख्या येणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजे मगाशी मी तुम्हाला सांगितलं की वर्णाचे 3 प्रकार: स्वर, स्वरा, व्यंजन. जिभेचा स्पर्श मुखातील कोणत्याही भागाला न होता जे वर्ण बाहेर पडतात त्यांना स्वर असे म्हणतात. अनुनासिक किंवा विसर्ग हे स्वरानंतर येतात, म्हणजे स्वर आधी येतात, म्हणून त्यांना स्वरादी असे म्हणतात. तर व्यंजन, मुखावाटे जे वर्ण तोंडातील जिभेचा स्पर्श वेगवेगळ्या ठिकाणी होऊन बाहेर पडतात त्यांना व्यंजन असे म्हणतात. व्यंजन हे स्वरांवर अवलंबून असतात त्यांच्या पूर्ण उच्चारांसाठी. अशा पद्धतीने प्रत्येकाचे प्रकार, उपप्रकार आणि त्यांच्या व्याख्या आपल्याला येणं अत्यंत गरजेचं आहे. हा भाग ज्यावेळेस तुमचा होईल त्यानंतर तुम्हाला इतर ज्या काही त्यातल्या गोष्टी आहेत त्याचं तुम्हाला एक वाचन करायचं आहे. हे वाचन तुमचं किमान 2 वेळा असणं गरजेचं आहे. यास ह्या व्याख्या, प्रकार, उपप्रकार त्यांच्या व्याख्या पाठवतील त्यानंतर. आणि त्यानंतर पुढचा जो भाग आहे तो आहे प्रश्नोत्तरे. आणि प्रश्नोत्तर एकदा झाली की तुमचा सगळा अभ्यास पूर्ण झाला असं समजा. पण प्रश्नोत्तर करताना देखील तुम्हाला ट्रिक माहिती असणं गरजेचं आहे की तुम्ही कशा पद्धतीने प्रश्नोत्तर करणार आहात. उदाहरणार्थ, ज्यावेळेस आपण वर्णमाला सोडवू त्या वर्णमालेमध्ये समजा तुम्ही एखादा प्रश्न आहे, हा प्रश्न तुम्ही सोडवला. प्रश्न काय, आपण साधा इकडे बघूया. प्रश्न काय आहे की एकूण स्वतंत्र वर्ण किती? एकूण स्वतंत्र वर्ण किती? ठीक आहे, मी वर्ण हा शब्द वापरलाय, स्वर, स्वरादी, व्यंजन वापरला नाही. मग तुमचं डोकं चाललं पाहिजे की काय असणार आहे तो नक्की. तर पहिला ऑप्शन आहे 1, दुसरा ऑप्शन आहे 2, तिसरा ऑप्शन आहे 3, त्यानंतर चौथा ऑप्शन आहे 4. ठीक आहे, आता ABCD असं आपण इथे लिहिलेलं आहे. आता सी समजा. ठीक आहे, तर एकूण स्वतंत्र वर्ण किती आहेत? तर मी उत्तर दिलं 2 आणि उत्तर काय झालं? चुकलं. का? उत्तर काय आहे? स्वतंत्र वर्ण एकूण आहे 1. ळ. मराठी भाषेत एकच स्वतंत्र वर्ण जो व्यंजनामध्ये मोडतो तो आहे स्वतंत्र व्यंजन. स्वतंत्र व्यंजन कोणतं आहे? एकच आहे, तो आहे ळ. माझं उत्तर काय झालं? चुकलं. मग मी काय करणार? लगेच बाजूला लिहिलेलं असतं उत्तर ते बघणार आणि पुढे जाणार नाही, असं नाही करायचं. ते उत्तर चुकलं, ठीक आहे, मला कळलं उत्तर चुकलं. उत्तर काय आहे? 1 आहे. ठीक आहे, उत्तर काय आहे? 1 आहे. मग हे 1 उत्तर नक्की त्या पुस्तकामध्ये कुठे लिहिलंय? तर त्या पुस्तकात नमूद केलेला भाग तुम्हाला शोधायचा आहे. त्या पुस्तकामध्ये नमूद केलेला भाग शोधायचा, हे तुम्हाला प्रत्येक चुकलेल्या उदाहरणासाठी बघायचे आहे. आणि तुम्ही तुमच्याशी प्रामाणिक राहणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही 10चा गट करायचा, 10 प्रश्न सोडवले की त्या प्रत्येक 10 प्रश्नांसाठी किती उत्तरं तुमची बरोबर आहेत, किती उत्तर चुकले आहेत आणि कुठल्या प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही हे तुम्हाला वर्गीकरण करता आलं पाहिजे. काय बोललो मी? हे ज्यावेळेस तुम्ही प्रश्न उत्तर सोडवणार त्याच्यामध्ये तुम्हाला एक भाग की तुम्ही कुठलं उत्तर परफेक्ट, तुम्हाला उत्तर माहिती आहे ते 10 पैकी प्रत्येक 10चा गट घ्यायचा, टाईम लावायचा नाही. त्यानंतर कोणतं उत्तर तुमचं जंबल झालंय त्याच्यामुळे ते चुकले. ठीक आहे, आणि कोणता असा भाग गेला की तो तुमच्या वाचनात नाही आला त्यामुळे तुम्हाला सोडवता नाही आला, किंवा तुम्ही तो वाचला आणि तो तुम्हाला आठवला नाही म्हणून ते तुम्ही सोडून दिले, त्याला अटेम्प्ट नाही केले. ठीक आहे, 10चा तुम्हाला सेट घ्यायचा आहे, 10 प्रश्नांचा. मग त्यामध्ये कळेल तुम्हाला की बाबा माझे 6 प्रश्न परफेक्ट बरोबर आले. यावेळेस मी वाचन सोडवल्यानंतर माझे 2 प्रश्न चुकले आणि 2 प्रश्नांना मी अटेम्प्टच नाही केलं. मग ह्यातून तुम्हाला काय करणार आहे? तुमच्या अभ्यासामध्ये असणारी प्रगती करणार आहे. हे प्रश्नांची उत्तर बरोबर आहे हे कायमची तुमच्या डोक्यात राहणार आहे. जे चुकलेत तिकडे तुम्हाला 1 बरोबरचं चिन्ह द्यायचं आहे आणि जे तुम्ही सोडून दिले तिकडे तुम्हाला 2 बरोबरचे चिन्ह द्यायचे. कारण हे तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही रिव्हिजन मोडवरती याल त्यावेळेस तुम्हाला हा भाग चांगल्या पद्धतीने समजणार आहे की तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास करायला हवा आणि कोणता. मग त्याच्यामध्ये परफेक्ट आहे ते तुमचे रात्रीच्या झोपेतून जरी तुम्हाला उठवलं तरी ते येणार आहेत, ते पुन्हा बघायची गरज नाही. वाचायचं एखाद्या दुसऱ्या वेळेस कधीतरी वाचायचं, पण इतकं ते तुमचं चांगलं झालं की तुम्हाला ते बघायची गरज नाही. चुकलेलेच तुम्हाला पुन्हा एकदा रिपीट करायचे रिव्हिजनसाठी, आणि जे सोडून दिलेलं आहे थोडंसं जास्तीचा भर द्यायचा त्यावेळेस, कारण या दोघांनाही तितकंच महत्त्व आहे. चुकले असले तरी सोडून दिले, एक वेळ सोडून दिलेलं चालेल. चुकले याचा अर्थ तुमची वाचनात गडबड झाली आहे, आणि सोडून दिलं याचा अर्थ काय? तुम्ही वाचता तंद्री लागले कुठेतरी आणि तुम्ही दुसऱ्या दुनियेत गेलाय. हा त्यातला भाग आहे. ठीक आहे, कळलं तुम्हाला? जर तुम्हाला पुन्हा एकदा
बघायचा आहे व्हिडिओ तर तो नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला ते रिवाईज होईल. कारण मी पुन्हा इथं बडबड करून पुन्हा एकदा दाखवलं तरी पण तेच असणार आहे. आणि त्यापेक्षा मग तुम्ही व्हिडिओ पुन्हा एकदा बघा की तुम्हाला मराठीचा अभ्यास कशा पद्धतीने करायचा आहे. तुम्ही हे अप्लाय करा, तुमचे 25 पैकी 25 मार्क येणार. 25 पैकी 25 प्रश्न तुम्ही सोडवणार आणि 25 पैकी 25 प्रश्न मार्क तुम्ही आणणार, ही माझी खात्री आहे तुमच्यासाठी. ठीक आहे, तर आपण आता पुढच्या विषयावर जाऊया, गणित. आणि जरूर आम्हाला कमेंट्समध्ये लिहून सांगा की कशा पद्धतीने हा व्हिडिओ तुम्हाला वाटतोय. काही इम्प्रूव्हमेंट्स करायचे असतील तर ते आम्ही नक्की करू. आमची टीम त्यासाठी पूर्णपणे तयार आहे. पुढच्या किंवा त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये जी काही टीम आहे आपली, मराठीपासून गणित, बुद्धिमत्ता, इतर सामान्य अध्ययनाचे जे विषय आहेत, त्या सगळ्या शिक्षकांची मी ओळख तुम्हाला करून देणार आहे की ते कशा पद्धतीने तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. त्यामध्ये पुढची माझीही ओळख असेल त्यामध्ये, जी आत्तापर्यंत मी तुम्हाला नीट सांगितली नाही आहे की कशा पद्धतीने आणि का म्हणून आम्ही तयारी सुरू केलेली आहे, प्रत्येकाचं ध्येय काय आहे, प्रत्येकजण कोण आहे आयुष्यामध्ये, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पुढच्या 2 ते 3 व्हिडिओमध्ये जे येणार आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आता इथून पुढे ऑनलाईन लेक्चर देखील सुरू करतोय. त्याचे आपले व्हिडिओ तयार होत आहेत, चालू आहेत. पण आपल्याला ह्याही गोष्टी लक्षात येणं गरजेचं आहे की आपण अभ्यास सुरू करण्याच्या आधी आपल्याला कशा पद्धतीने अभ्यास असणार आहे आणि त्याचा आपण पुरेपूर वापर आपल्या पूर्ण त्या लेक्चरमध्ये करणार आहोत, जेणेकरून तुमचे 25 पैकी 25 प्रश्न हे बरोबर यायला पाहिजे प्रत्येक विषयातले. थँक्यू. पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जितक्या लोकांपर्यंत, जितक्या विद्यार्थी मित्रांपर्यंत तुम्ही पोहोचवू शकता हा व्हिडिओ, तितक्या विद्यार्थी मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. तुम्हाला तुमच्या चांगुलपणाचा नक्कीच फायदा तुमच्या परीक्षेत मार्क मिळवण्यासाठी होईल. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तब शुभ नामे जागे, तब शुभ आशीष मांगे.